तुम्ही. तर आज आपण अप्पे बनवणार आहोत. तर अप्प्यासाठी आपल्याला जी रेसिपीज लागणार आहे ती आहे आपली इकडे हिरवी मिरची, त्यानंतर मिठानंतर आपल्याला जिरा घ्यायचा आहे आपले तुमचे स्वादानुसार, नंतर आपल्याला तेल घ्यायचं आहे थोडंसं, त्यानंतर आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला याचं पीठ घ्यायचं आहे तांदूळाचं, त्यानंतर आपल्याला कांदा घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर मी आता तुम्हाला सांगतो. आता तुम्ही इथं पाहिलेलं हे अप्प्याचं एक कढई राहते ती घ्यायची, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे थोडंसं आणि त्याला नीट सगळीकडे हलवून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आता आपल्याला त्याला याच्यावर ठेवायचं आहे, गॅसवर स्टोववर ठेवायचं आहे, त्यानंतर आपल्याला थोडं त्याला गरम करायचं आहे. ते झाल्यानंतर इकडं आता आपल्याला सगळं कांदा वगैरे जे आपण सगळं घेतलेली रेसिपी आपल्याला ते आपल्या बॅटरमध्ये टाकून द्यायची, तांदूळाच्या बॅटरमध्ये. ते सगळं टाकल्यावर आता इथं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मिठानंतर एक मी तुम्हाला जे पदार्थ सांगतो ते तुम्ही स्टेप बाय स्टेप टाकत जा. मीठ टाकल्यानंतर आता तिथं आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला जिरा पावडर टाकायची, तुमच्या स्वादानुसार जेवढी तुम्हाला लागते तेवढी तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर आता आपल्याला इथं बेकिंग सोडा टाकायचा आहे. बेकिंग सोडा आपण तुम्हाला मी बघा तुम्हाला दिसत असेल जेवढा मी घेतलेला आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता, एक पळी एवढा. त्यानंतर याला आपल्याला एकदम नीट मिक्स करून घ्यायचं. या बॅटरला एकदम नीट मिक्स केल्यावर आता एकदम सिंपल स्टेप आहे आणि आपलं अप्पे जे आहे ते आपले 2 मिनटामध्ये इन्स्टंट अप्पे तयार होणार आहे, ते पण तांदूळाच्या पिठामध्ये. याला नीट तुम्ही बॅटरला मिक्स केल्यानंतर आपण जे आपले अप्प्याचं जे हे होतं आपली कढई, त्याच्यामध्ये आपल्याला नीट यांना सगळ्यांना टाकून घ्यायचं आहे. नीट शेपमध्ये आपल्या यांना सगळ्यांना ते सगळे सर्कल्स दिसतात तुम्हाला, त्याच्यामध्ये नीट याला स्टर करायचं आहे, नीट याला एकदम त्या बॅटरला नीट एकदम त्यात वाढवून घ्यायचं आहे. तर ते आता आपण टाकल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो सगळी प्रोसेस काय होणार आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला सगळे एक करून सगळं हे करून घ्यायचं. मग आपण आपले अप्पे तयार होऊन जाणार आहे. बस एवढीच प्रोसेस आहे, जास्त मोठी नाही आहे. ते आता अप्पे आपण सगळे जे टाकल्यानंतर आपण पूर्ण जी कढई भरल्यानंतर तुम्हाला जे काय करायचं आहे ते हे जे आपले अप्पे त्यांना कमीत कमी 10 मिनटापर्यंत आपल्याला याला झाकून घ्यायचं आहे. झाकल्यानंतर म्हणजे ते एकदम नीट कुक होते. आता आपले 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता किती चांगले हल्लेले आहे. त्याला आपली एक साईड जी ती एक साईड झालेली, तुम्हाला याला दुसरी साईड जी व्हाईटिश दिसते त्याला आपल्याला हे करून घ्यायचं आहे, थोडेसे येल्लोइश. तर हे बघू शकता तुम्ही आपले अप्पे किती कुरकुरीत आणि किती भारी दिसायला पण झालेले आहे आणि खायला पण खूपच यमी आहे. तुम्ही बघू शकता किती चांगले आपले अप्पे असे झालेले आहेत. जर की तुम्हाला असेच व्हिडिओ आमच्या चॅनलवर बघायचे असेल तर आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनला आपण प्रेस करा. चला भेटूया